सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी, यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, एलईडी टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की, मायक्रोवेव्ह ओव्हन, वॉटर प्युरिफायर, होम थिएटर, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 93-25-42-32. अनोळखी लोकांशी मैत्री करू नका. आपली मोठी बहीण, भाऊ, आई, वडील हेच आपले मित्र समजावेत. राष्ट्रपुरुषांचे विचार तरुणांच्या समोर मांडणं काळाची गरज आहे, असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी राहुरी येथील मराठी शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमाच्या प्रसंगी केला आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. 23 ऑगस्ट रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शाळेमधील गोरगरीब आणि गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव बोलत होते. ते पुढे म्हणालेत की विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये आपल्याला काय बनायचे त्याचं स्वप्न आत्ताच बालवयामध्ये पाहिलं पाहिजे आणि आपण काय स्वप्न पाहिलं हे वहीच्या पहिल्या पानावरती लिहून ठेवावं आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी मनापासून अभ्यास करणं गरजेचं आहे. दरम्यान यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक विष्णू कांबळे यांनी राष्ट्रपुरुषांचं कार्य विशद केलं तर राष्ट्रपुरुषांच्या जयंतीनिमित्त अनावश्यक होणाऱ्या खर्चाबाबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते निलेश जगधने यांनी संताप व्यक्त करत कोणत्याही राष्ट्रपुरुषांची जयंती साजरी करताना अनावश्यक खर्च टाळून समाज उपयोगी कार्य करावं असं आवाहन केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते किरण साळवे हे होते. व्यासपीठावरती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, जिल्हा नेते निलेश जगधने, बाळासाहेब जाधव, पिंटू नाना साळवे, गणेश पवार आदी मान्यवर होते. सूत्रसंचालन मनोज पालवे यांनी केलंय. यावेळी सचिन झोंबाडे सर, मुख्याध्यापिका जयश्री भोजने, स्वाती कावरे, स्वाती आडाव, कावेरी झिंजाडे आदी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. निलेश जगधने यांच्या संकल्पनेमधनं गोरगरीब आणि गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांसह खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून आलाय. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी वंचितकडनं होत असणाऱ्या कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त गेल्या 1 ऑगस्ट पासून सातत्याने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन राहुरी तालुक्यात झालं आहे. परंतु जयंतीच्या निमित्तानं आम्ही राहुरीमध्ये 1 ऑगस्टला भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु कुठेतरी मनाला अशी जाण आली की आपण या ठिकाणी आपल्या राहुरी तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटून महापुरुषांना अभिप्रेत असा जयंती उत्सव सोहळा साजरा केला पाहिजे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहर अध्यक्ष पिंटू नाना साळवे, तालुक्याचे उपाध्यक्ष गणेश भाऊ पवार आणि ग्रामपंचायत सदस्य ताकळीम्या बाळासाहेब जाधव आणि जयभीम मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य किरणजी साळवे यांच्या अध्यक्षतेखाली आज संपूर्ण या मुला मुलींना आम्ही शालेय साहित्य वाटप केलेलं आहे आणि महापुरुषांना अभिप्रेत अशी जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.